कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. कारवार चित्ताकुलाच्या श्री दुर्गादेवी देवस्थान कमिटीतर्फे गोपूजा संपन्न. कारवारच्या चित्ताकुलाच्या श्री दुर्गादेवी देवस्थान कमिटीतर्फे श्रावण महिन्याच्या अखेरच्या शुक्रवारानिमित्तान शुक्रवार 22 ऑगस्ट 2025 दिसा देवस्थानाच्या आवारात गोपूजा करून गोरक्षणाचो एक आदर्श समाजाक घालून दिलो. सध्याच्या दिवसात गो अपहरण गो हत्या सारखी प्रकरणा दिसान दिसाक जास्तच घडत आसात. म्हण प्रत्येक देवळा समिती वतीन संघ संस्थेन अशा गोपूजेचे आयोजन करून आमगेल्या हिंदू धर्माचे देवाले रूप आशिल्ले गायीचे रक्षण करची जबाबदारी घेऊन समाजात ही परंपरा सुरू दवरूं जाय. हेजेन आमगेल्या धर्माचे आणि संस्कृतीचे जतन जातले असे देवस्थान पुजारीन सांगले. या वेळार देवस्थान कमिटीचे पदाधिकारी गोभक्त आणि देवस्थानचे पुजारी हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमाक माहिती दिला. गणपति वामे कविं कवीनापमस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणा आविष्णो नोतवे राजाय पदकताय नमो वयं महे श्रवणाय कुमे समे कामकामक्षं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं मूलं प्राणाचं वैराजं पारमेशं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्वयं सर्वाहिशान्तर्पणात् पृथिवे समुद्रवंचायाय क्राचरप्यसंपीतमुद्रस्यासङ्ग्रहे आविक्षकामुद्रे ईश्वरे देव सभा सदयिते लक्ष्मीजीनसमस्तराय तनयाते रङ्गरामेश्वरे दाजिर्वेणुषा लोके कदीपाकुला हे मन्मञ्चकटातिलब्धलम्बेदगङ्गाधरा शान्तिलोके कुटुम्बिनी सरजिजा वन्दे मुकुन्दप्रिया सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थरार्के शरणे त्र्यम्बके देवी नारायणी स्वतनी गोमाता धर्म ये लोटा मंत्र पुष्पांजलि जय जय नका दितली एकटी गेल्यावर गप्प होते नमस्कार. आज दुर्गादेवीक नमन करून आज आमगेले दुर्गादेवी देवस्थान कमिटीचे सदस्य सगळे मिळून घेऊन आज श्रावण शुक्रवार अखेरचो शुक्रवार आशिल्लो. त्यानिमित्तान एक सगळ्यांनी मिळून एक निर्णय घेतलो की आजकाल गो माताचे खूप अन्याय चल्लेले आसा. सगळे कडेन गो हत्या हे जे चल्लेले आसा त्या हेजेन एक आमी एक सगळे लोकांक एक मेसेज दिवच्यासाठी म्हळ्यार एक संदेश दिवच्यासाठी आज गो मातेक हाडून आज गो पूजा करचेची सगळे निर्णय केलो. त्या प्रमाणे आज सगळ्यांनी मिळून आज ही एक गो पूजेची सेवा केल्ली आसा. आनी गो सेवा करची कारण कितें म्हळ्यार आजकाल जगीमध्ये तुम्ही पळयत रावतले सगळे कडेन आजकाल न्यूजां येता पेपरां येता की गो हत्येचे गो अपहरण करचे जे खूप कारण चाललेले आसा. तेजेन तेमचे रक्षण करण्यासाठी एक आमी आज उद्देशाने आज पूजा केल्ली आसा. आनी तशेंच सगळे बाकी लोकांक जो आमच्या कारवारचे सगळे देवस्थाना भितर बी सगळे देवस्थानाक कमिटीक सध्या आमी सगळ्याक एक विनंती करता आसात तुम्ही बी एक टायम काडून घेवन एक दिवस मेळून आनी पुजा करून आनी तुम्ही एक संदेश दिवचो. आनी तशेंच ह्या गो मातेची एक रक्षणासाठी आमी पुढे सगळ्यांनी येवचे म्हणून सांगून विनंती करता आसा. सगळ्याक विनंती आसा की एक सेवा करची म्हणून सांगून आनी आजची कितें सेवा केल्ली आसा हे सगळ्यांनी मान करून येवचे म्हणून सांगून एक विनंती. अनेक विनंती आसा की म्हळ्यार आता घरा एक गाय पोसचे म्हणजे तुमकां मेसेज कोणा जाता तुमी एक घरात एक गाय पोसची. एक गाय म्हळ्यार एक घरात तेजे कितले उपयोग आसा तुमकां बी खबर आसा. गायीचे शेणाचे उपयोग आसा,
गोमूत्राचे उपयोग आसा, तशेंच गाई दुधापायन तेजे कितले उपयोग आसा. दुधापायन दही करू शकतात, लोणी करू शकतात, तूप करू शकतात आणि तेजे एक रक्षण जातलें आणि आमचे प्युअर दूध आमकां मेळटलें. आजकाल जे कितें मार्केटात दूध मेळटा आसा ते बी सगळे आतां मिक्सिंग येते आसा, तेजेन बी आरोग्याक तंत्र जाते आसा. त्याच्यान सगळ्यांक एक विनंती की घरात एक गाय पोसची आणि त्या गायीचे दूध तुम्ही सदां पिवन तुम्ही बी तंदुरुस्त रावचे आणि सगळ्या बाळ भुरग्याक आता येवची जनरेशना बी तंदुरुस्त करचे म्हणून सांगून एक विनंती. नमस्कार. की जय, हिंदू धर्म की जय, जय भारत माता की जय. कारवारच्या सदाशिवगडार कारवार तालुका मर्यादित तिसरे वर्षाची घुमट आरती स्पर्धा 31 ऑगस्ट 2025 कोकणी भाषा अभिमानी संघटना कारवार हेमी प्रतिवर्षाप्रमाणे आयोजित करतात. कारवार तालुका मर्यादित तिसरे वर्षाची घुमट आरती स्पर्धा आयतवार तारीख 31 ऑगस्ट 2025 दिसा सकाळी 10 वाजता सदाशिवगड कोकण मराठा सभागृहात दवरला. नावा नोंदणी अखेरची तारीख 29 ऑगस्ट 2025 दिवसापर्यंत असून फक्त 15 पंगडा मात्र आद्यता. नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी संपर्क राहुल नाईक 8867756322, विष्णू कोळगेकर 7768992848, हरीश नाईक 9945985670. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येच्या उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. श्री क्षेत्र धर्मस्थळ श्री मंजुनाथ स्वामीला धार्मिक श्रद्धा केंद्राचे अपप्रचार करच्या विरुद्ध क्रम घेवची राज्यपालाक मनवी. कारवार. हिंदू धर्माचे धार्मिक श्रद्धा केंद्र आशिल्ले क्षेत्र धर्मस्थळ श्री मंजुनाथ देवळा विरुद्ध षड्यंत्र रचून या धार्मिक क्षेत्राचे नाव वाईट करच्या व्यक्ती विरुद्ध योग्य क्रम घेवचे म्हणून तालुक्याच्या दैवपात्री दास आणि श्री क्षेत्र धर्मस्थळाचे भक्तवृंदान तहसीलदार नागेंद्र कोळशेट्टी हेमची मार्फत राज्यपालाक मनवी दिला. अनादिकालाच्यान श्री मंजुनाथ स्वामी धर्मस्थळाचे हे श्रद्धा केंद्र असून तिंच्या धर्माधिकारीच्या कुटुंबाबद्दल काही दुष्ट हितासक्तीचे लोक खोटी काणी रचून या पवित्र क्षेत्राचे नाव वाईट करचे प्रयत्नात आसात. अनेक कालांतराच्यान या क्षेत्राचे भक्त जावन या क्षेत्राचे आम्ही अनेक सामाजिक, आर्थिक आणि धार्मिक कार्यक्रमां जाल्ली पळयत येयलात. कर्नाटकाच्या अनेक देवळात रुद्रभूमीक आणि इतर अभिवृद्धीक श्री क्षेत्र धर्मस्थळ हातभार लायत येयला. या आराध्य देवाबद्दल काही दुष्ट व्यक्ती उद्देशपूर्वक माध्यमात, पत्रिका, टीव्ही अशा अपप्रचारात गुंतून पडलात. तितूंत कसलेच तथ्य ना, सत्यांश ना, पुरावो ना. हेच पुढे असे आरोप करचे थांबना जाल्यार पुढच्या दिसात श्री क्षेत्र वतीन भक्त व्हड प्रमाणात आंदोलन करचे अनिवार्य आसा असे मनवीत नमूद केला. राज्यपाल हेजेर किती कारवाई करता तेजेर भक्ताले लक्ष आसा. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.